नमस्ते, मी शैलाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपल्याला अंडा बिर्याणी बनवायची आहे। त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे 9 अंडी मी बॉईल करून घेतली आहे, साल वगैरे काढून घेतले आणि हलकासा कट दिलाय। बासमती तांदूळ घेतले, या वाटीने 3 वाटी बासमती तांदूळ घेतले। भात शिजवून घेण्यासाठी त्याच्यामध्ये अख्खा गरम मसाला लागेल। दालचिनी घेतली आहे, हिरवी वेलची 2, तमालपत्र 2 पानं घेतले, लवंग 3 घेतले, थोडंसं पाव चमचा जिरं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचं आहे, म्हणजे भात आपला मोकळा होणार। आणि 1 चमचा तूप टाकायचं आहे आणि 1 चमचा भरून मीठ टाकायचं आहे। मीठ थोडं जास्त झालं तरी काही हरकत नाही, ते आपण पाणी मग काढून टाकणार ना, म्हणून आपल्याला 1 चमचा मीठ टाकायचं आहे। आता हा मसाला बनवण्यासाठी आपल्याला 2 कांदे बारीक कापून घेतले आहेत, 1 मीडियम टोमॅटो, आलं लसूण पेस्ट 1 चमचा भरून घेतली आहे, दही लागेल पाव वाटी, कोथिंबीर लागेल थोडी आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या। फोडणीसाठी तमालपत्र, अख्खी वेलची, हिरवी वेलची 2, लवंग 4, चक्रीफूल अर्ध घेतलंय, 1 जायत्री घेतली आहे, 3-4 काळी मिरी घेतली आहे आणि दालचिनी। नंतर गरम मसाला 1 चमचा घेतलाय, धने जिरा पावडर 2 चमचे, ही भाजलेली जिरा पावडर आहे अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, कसुरी मेथी 1 चमचा आणि हे मिरची पावडर आहे, काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा घेतली। हे बघा पातळ कापून घेतलेत उभे कांदे, तर ते मी 4 कापून घेतलेत, हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत। नंतर हे केशरचं दूध करून घेतलंय, गरम दुधामध्ये 7-8 केशरच्या काड्या टाकल्या, तूप लागेल आणि तेल लागेल। आता आपण सुरुवात करूया बिर्याणी बनवायला। कांद्याला आपण मीठ चोळून घेतलंय, त्याच्यामुळे कसं पटकन कांदे आपले तळले जातात। नंतर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलंय, आता आपण गॅसची फ्लेम आधी लो करते, कांदे टाकून घेऊया। 3-4 मिनिटं गॅसची फ्लेम लो ठेवायची, 3-4 मिनिटं झाली की हाय करायचं, म्हणजे छान तळला जातो आपला कांदा। आता हे बघा, हे तांदूळ जे आपण 3 वाटी घेतले ते मी स्वच्छ धुवून पाणी टाकून ठेवलंय, अर्धा तास झाला की आपण फोडणी करून घेऊया। गॅसवर पॅन ठेवलंय, त्याच्यात आपल्याला 2 चमचे तेल टाकायचंय, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, मिरची पावडर आणि ही जी अंडी आपण बॉईल करून घेतली ती टाकायची। थोडंसं पाव चमचा मीठ टाकूया। गॅसची फ्लेम लो ठेवली आहे, हलकं आपल्याला परतवून घ्यायचे, जरा मसाल्याचं असं कोटिंग झालं ना की छान लागणार। 5 मिनिटासाठी परतून घ्यायचे। अंडी मसाल्याच्या तेलामध्ये मस्त परतवून घेतलेत आपण, बघा कलर बघू शकता तुम्ही किती छान वाटतोय। आता आपण हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये। आता आपण भात फोडणी करून घेऊया, त्याच्यासाठी कढईमध्ये मी 1 चमचा भरून तूप घेतलंय, नंतर तमालपत्र, दालचिनी, हिरवी वेलची, लवंग आणि जिरं हे टाकून घेऊया, व्यवस्थित परतून घेऊया 2-3 मिनिटं। 2-3 मिनिटं झाली आहेत, गॅसची फ्लेम लो केली। आता आपण हे तांदूळ भिजत ठेवले होते ना अर्धा तास, ते पाणी काढून टाकलंय। नंतर हा छोटा चमचा आहे म्हणून मी 2 चमचे मीठ टाकते, व्यवस्थित परतून घ्यायचंय। 3 वाटी आपण तांदूळ घेतले आहेत, त्याच्यासाठी त्याच्यात डबल 6 वाटी पाणी घ्यायचं आहे आपल्याला। आता गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि आपल्याला तांदूळ 80% शिजवून घ्यायचे। हे एवढ्या पाण्यामध्ये बरोबर होणार। अर्धा लिंबूचा रस प्यायचा आपल्याला, म्हणजे आपला भात खूप छान मोकळा होतो। भात आपला 80% शिजवून झालेला आहे। खाली मी एक बाउल घेतले, त्याच्यावर चाळणी ठेवले, त्याच्यात आपण हा भात काढून घेऊया, म्हणजे जे पाणी आहे ते निथळून जाईल। कांदे तळल्यानंतर जे तेल राहिलं तेच आपण वापरणार आहोत। कुकरमध्ये मोठे 2 चमचे तेल टाकते, 1 चमचा तूप, नंतर हा खडा मसाला घेतला आपण तो टाकूया। गॅसची फ्लेम हाय केली, परतवून घेऊया 2-3 मिनिटं। आलं लसूण पेस्ट व्यवस्थित परतवून घ्यायचे। कांदा पण छान गोल्डन होईपर्यंत परतवून घ्यायचा। आता आपण हा 1 टोमॅटो कापून घेतला तो टाकूया, नंतर हे सगळे मसाले टाकायचे, गरम मसाला,
धने जिरा पावडर, काश्मीरी मिरची पावडर, नंतर ही भाजलेली जिरा पावडर आहे, हळद, मिरची, कसुरी मेथी आणि दही 2 चमचे घेतले ते टाकले आणि आता छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मीठ टाकते. तर व्यवस्थित परतवून घेऊया. मसाला शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकूया. अर्धा ग्लास पाणी टाकते. गॅसची फ्लेम हाय केली. 2-3 मिनटं हा मसाला शिजू दे. नंतर आपल्याला अंडे सोडायचे. 2-3 मिनटं झाली आहेत. आता आपण ही जी अंडी परतवून घेतलेली पॅनमध्ये ती सोडूया. ती पण हलक्या हाताने व्यवस्थित परतवून घ्यायची आहेत. आपल्याला मसाल्यामध्ये छान घोळवून घ्यायचे. आता हे जे आपण पाणी घेतलं आहे ते ओतूया आणि 5 मिनटं मसाला शिजवून घेऊया आणि नंतर थर लावूया. 10 मिनटं झाली आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि अर्धा रस्सा आपण बाउलमध्ये काढून घेऊया आणि थर लावून घेऊया. आता मी गॅस बंद करते. आता कुकरमध्ये आपण अर्धा रस्सा ठेवला आहे आणि अर्धा रस्सा मी बाउलमध्ये काढून घेतला आहे. आता कुकरमध्ये जो रस्सा ठेवला आहे त्याच्यावर आपण हा आपला राईस पसरवून घेऊया. व्यवस्थित पसरवून घेऊया. असं कडेने व्यवस्थित चमचा हे करून घ्यायचा म्हणजे छान प्लेन होईल. थोडासा आपण हा तळून घेतला आहे कांदा तो पसरवून घेऊया. थोडी कोथिंबीर टाकूया आणि पुदिन्याची पानं. नंतर काय करायचं, परत आपण जो हा रस्सा काढून ठेवला आहे तर मगाशी आपण केलं तशी सेम प्रोसेस करायची आपल्याला. आपण भाताचा दुसरा थर लावून घेतला आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकूया. नंतर पुदिन्याची पानं, कांदा, नंतर हे आपण केशरचं दूध करून घेतलं आहे ते टाकूया. नंतर मी हे 1 चमचा रोज वॉटर घेतलं आहे ते असं स्प्रेड करूया. आणि हे केवडा इसेन्स आहे 3 थेंब आपल्याला टाकायचं आहे. बस 3च थेंब टाकायचं आहे. आता आपण कुकर गॅसवर ठेवून देऊया. आता मी गॅस चालू केला आहे. गॅसची फ्लेम लो ठेवली आहे. तूप टाकायचं आहे थोडं आपल्याला आणि नंतर हे गव्हाचं पीठ मळलं आहे ते आपण असं साईडला लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर झाकण लावायचं. पाण्याचा हात लावायचा. पीठ लावून झालं की असं सगळ्या बाजूने लावून घ्यायचं आहे आणि पाण्याचा हात लावून नंतर झाकण लावायचं आहे आपल्याला. 5 मिनटासाठी आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आहे. नंतर तवा ठेवायचा आहे. तवा गरम करून घ्यायचा आणि त्याच्यावर हा कुकर ठेवून 10 मिनटं आपल्याला फक्त वाफवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. हे बघा असं आपण पीठ लावून घेतलं आहे आणि त्याच्यावर मी झाकण ठेवलं आहे. आता इथे होल असतं तिथे पण मी पीठ लावून घेतलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आहे. फक्त 5 मिनटं ठेवायचं आहे. 5 मिनटं झाली की गॅस कमी करून तवा ठेवायचा आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि मग कुकर ठेवायचा त्याच्यावर. गॅसची फ्लेम लो करायची. 10 मिनटासाठी ठेवायचं. मग गॅस बंद करायचा. 10 मिनटं झाली आहेत. आपली अंडा बिर्याणी तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया. वाव किती छान वाटते बघा. आता आपण सर्व करूया. आपली अंडा बिर्याणी तयार आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. थँक्यू.